नमस्कार मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून 3x3 रुबिक्स क्यूब कसा सॉल्व करायचा हे आपण पाहणार आहोत। तर सर्वप्रथम मी तुम्हाला हा रुबिक्स क्यूब सॉल्व करण्याचे स्टेप्स सांगेन आणि स्टेप्स करण्यासाठी जे फॉर्म्युले वापरले जातात ते सुद्धा सांगेन आणि ते कसे मूव्ह करतात ते पण सांगेन। आणि हा रुबिक्स क्यूब जो आहे 3x3 तो सॉल्व झाला की ते पुन्हा पण 8 स्टेप्समध्ये पुन्हा कसं जोडता येतो ते पण सांगेन। तर त्याचे फॉर्म्युले बघून घेऊ। एफ म्हणजे असं आणि एफ डॅश म्हणजे त्याच्या उलटी प्रोसेस अशी, आर म्हणजे वर राईट साईड वर जातो आणि आर डॅश म्हणजे त्याची ऑपोजिट प्रोसेस ते खाली येतो आणि यू म्हणजे असं आणि यू डॅश म्हणजे त्याची ऑपोजिट प्रोसेस इकडे आणि एल म्हणजे असा आणि एल डॅश म्हणजे असा, डी म्हणजे असा, डी डॅश म्हणजे असं। तर अशा स्टेप वापरून आपण पूर्ण रुबिक्स क्यूब सॉल्व करू शकतो। तर आपण स्टेप्सवर जाऊया। सगळ्यात पहिली स्टेप रुबिक्स क्यूबची फर्स्ट साईड सॉल्व करायची। मी रुबिक्स क्यूबला स्क्रॅबल करतो। तर हा क्यूब पूर्णपणे स्क्रॅबल झालेला आहे। तर नंतर आपण फर्स्ट साईड सॉल्व करू स्टेपप्रमाणे। तर याची फर्स्ट साईड पूर्णपणे सॉल्व झाली आहे। तर फर्स्ट लेअर सेकंड स्टेप फर्स्ट लेअर सॉल्व करायची, ही फर्स्ट लेअर। तर या दोन येल्लोमध्ये जो येल्लो आहे तो कुठे आहे, इथे। मग आपण त्याला बाहेर काढू आणि त्याच्या जागी प्लेस करून टाकू आणि जे ग्रीन काढला होता तो पुन्हा त्याच्या जागी प्लेस करू। तर येल्लो पूर्णपणे सॉल्व झालेला आहे आणि व्हाईट पण त्याच्या जागी। आता ऑरेंज या जागी आणि रेड या जागी। तर फर्स्ट लेअर पूर्णपणे सॉल्व झालेली आहे। मग फर्स्ट लेअरचे जे कलर्स आहेत त्याच्या जागी त्याचे खालचे कलर्स पण मॅच करावे लागतील। तर त्याच्या जागी सगळे त्याचे खालचे कलर्स मॅच झालेले आहेत। आता सेकंड लेअर म्हणजे ही लेअर स्टेप थर्ड आहे ती सॉल्व करायची आहे। तर ऑरेंज आणि व्हाईट आपल्याला ह्या जागी प्लेस करायचे आहे, म्हणजे वन साईड राईट साईडला मूव्ह करायची डाऊन डी। तर 7 स्टेप्स फॉलो करावं लागतील, 1 2 3 4 5 6 7। तर ऑरेंज आणि व्हाईट त्याच्या जागी प्लेस झाले आहे। तसेच रेड आणि व्हाईट, इथे रेड आणि व्हाईट नाही आहेत म्हणून आपण दुसरं बघू, येल्लो आणि रेड, येल्लो रेड आहेत। आता ह्या जागी प्लेस करायचे म्हणून डी घुमावं लागेल आणि 7 स्टेप्स फॉलो करावे लागतील। तर आता जे रेड व्हाईट नव्हतं ते आला इकडं। मग व्हाईट आणि रेड इकडं प्लेस करायचे जे नव्हते पहिले। तर त्याचे 7 स्टेप्स हे इकडं। तर सेकंड लेअर पूर्णपणे सॉल्व झाली आहे। आता आपल्याला जी फर्स्ट साईड जी जोडली होती त्याच्या ऑपोजिट साईड बघावी लागेल आणि तिकडे प्लस तयार करावं लागेल। तर आपल्याला असं पकडून हे फॉर्म्युला लावावं लागेल, एफ आर यू आर डॅश यू डॅश एफ डॅश। अजून पण प्लस तयार नाही झाला म्हणून पुन्हा ती स्टेप वापरावी लागेल, एफ आर यू आर डॅश यू डॅश एफ डॅश। तर प्लस पूर्णपणे तयार झाला आहे। प्लस तयार झालेला आहे।
आता हे जे सेकंड लेअर सॉल्व झाली आहे त्याच्या मधातले प्लेस त्याच्या जागी आणून घ्यायचे. रेड आला, ऑरेंजसुद्धा आला आणि येल्लो आणि व्हाईट नाही आला म्हणून ते धरायचे फ्रंट साईडला एक कोणता तरी कलर आणि फॉर्म्युला लावायचा RU1 U2 म्हणजे 2 बार घ्यायचं U, R डॅश U डॅश R U डॅश R डॅश U डॅश. तर येल्लो नंतर कोणताही नाही आला म्हणून चेंज करायचा कलर. ऑरेंज आणि व्हाईट आला. आता जे 2 साईड्स नाही आहेत, हे रेड इकडं येल्लो इकडं, तर एक फ्रंट साईडला धरायचं 1 अँड सेकंड आपल्या राईट साईडला. तर अजून पुन्हा तो फॉर्म्युला लावायचा RU1 U2 R डॅश U डॅश R U डॅश R डॅश U डॅश. तर सगळे कलर्स त्याच्या जागी मॅच झाले आहेत. आणि नंतर आपण त्याचे कॉर्नर्स बघितले पाहिजेत. ब्ल्यूच्या जागी ब्ल्यू आहे, रेडच्या जागी रेड, पण व्हाईट आणि इकडे येल्लो हा मॅच नाही होणार. येल्लो इकडं नाहीच आहे, तो पण मॅच नाही होणार. आणि इकडं व्हाईट ऑरेंज ब्ल्यू म्हणजे हा मॅच होईल. तो राईट साईडला धरायचा आणि इकडून फॉर्म्युला सुरुवात करायची. L डॅश U R U डॅश L U R डॅश U डॅश. तर ऑरेंज ब्ल्यू व्हाईट तसे आहेत आणि ऑरेंजच्या जागी ऑरेंज, येल्लोच्या जागी येल्लो आणि ब्ल्यूच्या जागी ब्ल्यू आहेत. म्हणजे सगळेच आहेत. व्हाईट 2 जर झाले असे तर सगळेच होतील. हे बघा, व्हाईट ब्ल्यू रेड येल्लो ब्ल्यू रेड. तर मग त्याचे कॉर्नर्स बराबर आणण्यासाठी आपण शेवटचा फॉर्म्युला वापरला पाहिजे. R डॅश D डॅश R D R डॅश D डॅश R D. जोपर्यंत हा ब्ल्यू या जागी नाही आहेत तोपर्यंत R डॅश D डॅश R D R डॅश D डॅश R D. तर ब्ल्यू पुन्हा आला आहे, तर आता ह्याला घुमून हा ब्ल्यू इकडे आणायचा आहे. R डॅश D डॅश R D R डॅश D डॅश R D R डॅश D डॅश R D R डॅश D डॅश R D. तर हा पण ब्ल्यू आला आहे. आता हा ब्ल्यू R डॅश D डॅश R D R डॅश D डॅश R D R डॅश D डॅश R D R डॅश D डॅश R D. तर हा क्यूब पूर्ण सॉल्व झालेला आहे. असेच फॉर्म्युले वापरून आपण पूर्ण क्यूब सॉल्व करू शकतो. हा बघा, हा पूर्णपणे सॉल्व झालेला आहे हा क्यूब रुबिक्स 3x3चा. धन्यवाद.